आजचा जर आमचा ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर चॅनलला आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता आपण जाणार आहोत दांडियाच्या तिथे आज फनी गेमची स्पर्धा. तर तिथे बघूया लहान मुलांचे वत आणि मोठ्यांचे पण. तर तुम्ही पण या आमच्याबरोबर फनी गेम खेळा. चला तर मोठ्या जाऊ दे माझी नाही. 2 चान्स झाले, एक शेवटचा चान्स बघूया. सुंदर प्रयत्न, जरा वैभवीसाठी टाळ्या. त्यानंतरची स्पर्धिका आहे सानिका. थांब सानिका, जरा थांब. हा, टाक आता नीट. शाबास, चांगला प्रयत्न. जरा टाळ्या होत्या सानिकासाठी. शाबास. शिट्टी वाजली की चेंडू टाकायचा. हर्षल पाटील शिट्टी सांभाळतात. जरा टाळ्या जाऊन देत. यानंतरची सानिका. यानंतरची स्पर्धक आहे ओवी. नंदन लाजतोय. येणार आहे. शिट्टी बांधली, सुरुवात. बादली बघा आणि चेंडू टाका. नीट. 2 चान्स झाले आणि बादलीच उडवलेली आहे. ओवीसाठी एकदा टाळ्या. यानंतरची स्पर्धक आर्या आहे. सुरुवात. चेंडू खांबावर नाही मारायचा आहे, बादलीत टाकायचा आहे. अंदाज घ्या. अरे, प्रयत्न चांगला होता. चांगला प्रयत्न नाही. किती चान्स झाले? 3 चान्स झाले. यानंतरचा स्पर्धक नंदन महादेव गडी. शाबास, एकदा जोरदार टाळ्या. एवढा नाही, एवढी प्रॅक्टिस झालेली आहे तुझी. डबल माहिती आहे. आणि बादलीत आत टाकायचं आहे. आत. हा, टाक. वाजली शिटी. वा. पुन्हा जोरदार तयारी करून घेतलेली आहे त्याची. यशस्वी स्पर्धक आहे आणि या स्पर्धेतला खेळाडू आहे आर्यन खोत. या ग्राउंडवरचा यशस्वी खेळाडू आहे तो. शिट्टी वाजली की चेंडू टाकायचा प्रयत्न आणि वा, चांगला प्रयत्न आहे. अंदाज घेऊन टाक. हळूच टाकायचा आणि आर्यन यशस्वी. बादलीत चेंडू टाकणे झालेलं आहे. आणि एकदा टाळ्या होऊन देत आर्यनसाठी. या स्पर्धेत 2 विजेते. लवकर उभं राहायचंय. मागताची नावं घेतली. लवकर या. केतकी, तेजू, साक्षी. नाही. चला. पुष्पारावला. इकडे. समोर पुष्पारावला होय. पुष्पा पंकज गाडी. आणि ह्यो मोठा गट हा. मोठ्या गटातली सगळी जण. त्याच्यात पूनमने पुष्पा एक लहान वाटतात. जरा पुढे या. दोघींनी पुढे यायचं आहे. आणि प्रिया पवार यांना विनंती आहे की त्यांनी सहकार्य करायचं आहे दोन्ही स्पर्धकांनी. आणि दोघींना एकत्र बांधायचं आहे. हात सरळ ठेवा. हातही जाऊन देतात. चांगल्या बांधून घाला त्यांना. गाठ बसतीये. साक्षी सोडून टाकेल नाही तर, म्हणून हात बांधणं म्हणत होतो त्यांनी. मधोमध यायचंय. मधोमध आणा त्यांना. आणि एक मिनिट. खेळ असा आहे. साक्षीचा चौकोन तो आहे आणि वृषालीचा चौकोन हा आहे. आम्हाला पकडायचं नाही. उभ्या असलेल्या स्पर्धकांना पकडायला जायचं नाही.
संगीत ज्या वेळेला थांबेल त्यावेळेला असाल त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. बरोबर मध्य भाग आहे. या भागात किंवा या भागात न्यायचा प्रयत्न त्या चौकारात न्यायचा आहे. हर्षल पाटील कुठे असतील? शिट्टी वाजली की खेळ सुरू होईल. शिट्टीवर लक्ष ठेवा. शिट्टी वाजली की खेळ सुरू. या चौकोनात नाही, या चौकोनात नाही. हे ओढलेलं आहे. शाबास. एकदा साक्षीसाठी टाळ्या होत आणि साक्षीसाठी डबल टाळ्या आणि वृषालीचा खुराक वाढायला हवा म्हणून तिलाही टाळ्या. आहार वाढला म्हणजे पुढच्या वर्षीच्या स्पर्धेत साक्षीला घेऊन वृषाली इकडे येईल. एकदा टाळ्या होऊन देत सगळ्या स्पर्धकांसकट. सगळे जरा टाळ्या वाजवा. यानंतर ते जोडी आहे ही जोडी बघा कशा ती जोता उपयोगाची नाही. हा ही जोताक नाही उपयोगाची जोडी. शिट्टी वाजली की प्रणालीचा चौकोन इकडे आहे, तेजूचा तिकडे आहे. हर्षल शिट्टी वाजली की सुरुवात होणार आहे. हर्षल पाटील हर्षल मध्ये थांबल नाही. थांब सोडा. आणि स्पर्धा घ्यायची कल्पना पुन्हा होती. त्यामुळे तिनं महादेवकडनं प्रॅक्टिस करून घेतली. आता बघूया. हर्षदला ओढू नका मध्ये थांबा. हा तयारी राहायचं. शिट्टी वाजली. बाकीच्यांनी जरा मागे उभे राहा. पकड्यासाठी थांबायचंय. तोल जात असला तर सांभाळून घ्या. हा रेडी. शिट्टी वाजली सुरुवात जरा जोरात. बाकीचे जरा टाळ्यांनी त्यांचं थांबा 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 थांबा. शिट्टी वाजली. हर्षद शिट्टी वाजवायची. सुरुवात आहे. तिनं धरलेलंच नव्हती तोपर्यंत हिनं रस्ता दिला. पण नाही एकदा खास लोकांत नसतो. वैशाली पुन्हा मैदानात यायचोय. पुन्हा यायचोय. एक दोन साडेमाडे मोठ्यांसाठी. लहानांना काही म्हटलं नाही. बाकी सावरा. 1 2 साडे माडे अडीच. अडीच पाडलं किती माडे 3. जाहीर माघार झाली एकदा. अभि कायचा बघ बाबा कायचा. नंतर म्हणशील काकानो असा काय नाही केला. त्याला टाळ्या होऊन जाऊन देत सगळ्यांसाठी. गो धर गो. एका हातात नाही करूच्या. तू अजिबात घ्या नको. पुष्पाला फक्त आम्ही एक सूट देणार आहोत. तिने गुंडाळून घेतली हातात तरी चालेल. गो अशी काय धरलं वड. साडे 3. काळजी होत नव्हते पुष्पासाठी. त्यानंतर पूर्वी आणि कार्तिकी पुढच्या 3 मिनिटानंतर सुरुवात आहे. 1 2 साडे
वर्गातील सिनियर मोस्ट खेळाडू चेंडू आता एकदा टाळ्या म्हणतात सगळ्यांसाठी, कारण सिनियर खेळाडू आहे तो. त्याने महादेवनं भरपूर प्रॅक्टिस करून घेतलेली आहे त्याच्याकडनं. त्या चौकोनात उभ्या राहा, चौकोनात शिटी वाजली 3 चान्स मिळणार, 3 चान्स. धावत जाऊन नाही टाकते. शाबास, टाळ्या आणि प्रयत्न पहिलाच. शपथ नाही म्हणते त्या मारी टोपी. अरे रे हळू बाळा. हो, नंदनला राग आला. आणि शाबास आणि यशस्वी. तिसऱ्या प्रयत्नात यशस्वी आहे. बघूया आता हा रेकॉर्ड कोण मोडतोय. पुढचा स्पर्धक आहे साक्षी. साक्षी दीदी. शिट्टी वाजली की सुरुवात. चौकोनात उभं राहायचं व्यवस्थित, क्रॉस नाही. बरोबर, मोठी बादली हवी होती. हा, सुरू. बादली पुढे. तू बॉक्सच्या बाहेर जाते. बॉक्सच्या बाहेर. 2 चान्स झालेत आणि 1 चान्स. बाकीचे जरा टाळ्या वाजल्या नाहीत त्यामुळे काय होत आहे. तिसऱ्या प्रयत्नात साक्षी ही. त्यानंतरची स्पर्धक आहे पल्लवी सावंत. शिट्टी वाजली की सुरुवात. डाव्या हाताचा खेळाडू आहे. सुरू. भाजली खडे, चेंडू खडे. नाही, अयशस्वी ठरतायत. पुढची स्पर्धक अस्मिता गाडी. शिट्टी वाजली, सुरुवात. शाबास, 2 हाताला टाकते पण नाही. शाबास. दुसरा प्रयत्न चेंडू जातोय, त्यामुळे तिसऱ्या प्रयत्नाची गरज नाही, पण गौरवसाठी म्हणून तिसरा प्रयत्न. शाबास. एकदा टाळ्या अस्मितासाठी. आता सगळ्यात मोठं गट हा, आणि या मोठ्या गटाची स्पर्धा चालू आता. म्हणजे लहान गट, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा मोठं गट, आणि आता सगळ्यात मोठं गट. आणि त्यांना आता मनोरे उभे करू शकतो पाण्याच्या ग्लासात. 1 मिनिटाचा कालावधी आपल्याला मिळणार आहे. 1 मिनिटाच्या कालावधीमध्ये आपण जर नेहमी उजव्या हातानं काम करत असाल तर हा मनोरा डाव्या हातानं रचायचा आहे, आणि जर डाव्या हातानं काम करत असाल तर उजव्या हातानं रचायचं आहे. त्यामुळे ज्याचा आणि शर्मिला पाटील हा स्पर्धक आहेत, समोरासमोर उभं राहतील. शिट्टी वाजली की तिकडनं घड्याळ चालू होईल, आणि बाकीच्यांनी जरा टाळ्या वाजवून एकमेकींच्या शर्मीला एकमेकींच्या इथे लावायचे आहेत. शाबास. बघूया, मनोरा ज्याचा उंच होईल तो विजेता ठरणार आहे. समोरच्याचा ढकलायचा नाहीये. तीस सेकंद झाले. चाळीस सेकंद झालेले आहेत. शेवटचे 20 सेकंद आहेत. शेवटचे 10 सेकंद आहेत. आणि शेवटचे 5 सेकंद. आणि थांबवायचं आहे.
स्पर्धेचा निकाल आपल्या समोर जरा टाळ्या होते. प्रिया पवार यांनी मनोरा रचलेला आहे. शाबास. बाकीच्यांनी जरा टाळ्या वाजवा आणि त्यांना प्रोत्साहन द्या. एकमेकीच्या जवळ राहू नका, लांब घ्या आणि मनोऱ्याला 2 हात लावू नका. शक्यतो मनोरा रचायचा प्रयत्न करा. राऊबाई तिकडनं सूचना. काकी जवळ नाव घे. बाकी जवळ नाव घे. टाळ्या वाजवून त्यांना लांबून सूचना करायला हरकत नाही. हा वा वा वा. आमचे ग्लास कमी पडणार असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे. 30 सेकंद झालेली आहेत. ग्लास वाढवा, ग्लास वाढवा. ए साई ग्लास टाक ना होतं. 40 सेकंद होऊन गेलेली आहे. पार्टी 50 सेकंद झाले. शेवटचे 10 सेकंद आहेत. शेवटचे 10 सेकंद आणि वेळ संपलेली आहे. वेळ संपली आहे. विनोद परब यांनी परीक्षण करायचं आहे आणि जागृती. टाळ्या बाबू काका आणि लीला वहिनींसाठी. शाबास. बाकीच्यांनी गोवी बाटलीत टाका. पुढच्या स्पर्धक आहेत. राज कुठे गेला? राज पुढच्या. मगाशी लीना वहिनींनी जशा पद्धतीनं मनोरा रचायचा प्रयत्न केला तसा प्रयत्न करायचा आहे. दुसरा हात काय लावतो? काय तो ग्लास बघितल्यावर नंदा वहिनींना फुगडीच्या आमच्या स्पीचची आठवण होत असेल. हो तुका काय समजला? शेवटचे काही सेकंद आणि शिटी झालेली आहे. शाबास. हा वेळ झाली आहे, थांबायचं आहे आणि विनोद परब यांनी निकाल द्यायचा आहे. 1 नंबर इकडचा 1 नंबर नंदा पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या. ग्लास आत टाकायचे. पुढच्या स्पर्धक आहेत. काय गेली ती बघा. स्पीकर आताकडे बघले. अरे काय ह्या झाडावर खाली काढ दगडे गोट्यात काढून जातात ती. बरोबर अंदाज घेतात ती. खिडकी काढायचं रे. जवळपास